कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. अंकोलात कुकडा गुडात आशिल्ल्या सर्पाक धरून सुरक्षित रानात सोडले. कारवार. अंकोला तालुक्याच्या हारवाड दुर्गादेवी देवळा लागी सदानंद गुंगी हेमगेर घरात एक सर्प कुकडा गुडात घुसून सुमार 5 कुकडांनी ताती गिळणं गुडात आशिल्ली घटना शुक्राराक नजरे आयली. स्थानिकांन ताबडतोब सर्पमित्र प्रशांत कळस हेमका घटनास्थळार आपोवन स्थानिकाल्या सहकार्यान त्या सर्पाक धन सुरक्षित रानाक सोडून मानवीयता दाखयली घटना घडली. खबर सांगता हरीश नाईक. राज्य सरकारच्या जनशेतकरी विरोधी धोरणाचो निषेध करून भाजपा खिंचान आंदोलन. कारवार. राज्यातल्या काँग्रेस सरकारच्या जनशेतकरी धोरणाचो निषेध करतेसाठी भाजपा कार्यकर्त्यांनी हळयाळ हिंगा तहसीलदार कार्यालया मुखार आंदोलन केले. काँग्रेस सरकार सत्तेत आल्यानंतर शेतकरी आणि जनतेचेर भार वाडील असा असो आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केलो. माजी आमदार सुनील हेगडे यांनी राज्य सरकार समर्थन मूल्य खरेदी केंद्र सुरू केल्याबद्दल टीका केली. तालुका रुग्णालयात डॉक्टरांची कमी, खराब रस्ते लागून लोकांचे हाल जाती असतात. उसाक दर वाढवून दिन जाल्यार येवच्या 8 दिवसात मोठे आंदोलन करचो इशारो दिलो. माजी विधान परिषद सदस्य एस घोटणेकर यांनी सांगले की राज्यात काँग्रेस सरकार सत्ता टिकवण्यासाठी राजकारण सुरू आशिल्ल्यान शेतकऱ्याक मदत मिळते ना. या आंदोलनानंतर तहसीलदार मार्फत सरकाराक निवेदन दिले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अचानक हिटाची मशिनाक उजो लागून जळ खाक. कारवार. राष्ट्रीय महामार्गाच्या कडेक उभी करून दवरिल्ल्या हिटाची मशिनाक सकाळी अचानक उजो लागून मशीन पुराय प्रमाणात जळ खाक जाल्ली घटना हळयाळ तालुक्यातल्या करकी वाठारात घडली. बाणेश्वर ग्रॅनाइट्स अँड टायल्स संस्थेच्या जागेत काम झाल्यानंतर हिटाची मशीन उभी केली, पण दुसरे दिवस सकाळी अचानक मशिनाक उजो लागिल्लो दिसून आयलो. ही खबर स्थानिकाल्या लक्षात येताच तेमी ताबडतोब उदपालवच्या दलाक माहिती दिली. खबर मेळताच उदपालवच्या दलान ताबडतोब घटनास्थळार धाव घेवन उदपालवच्याक प्रयत्न केलो, पण तोपर्यंत मशीन पुराय प्रमाणात जळ खाक झाली. प्राथमिक माहितीनुसार बॅटरीच्या स्फोटामुळे हो उजो लागील उरतलो असो संशय अधिकाऱ्याने व्यक्त केला. घटनास्थळाक पोलिसांनी भेट देऊन फुल तपास करते असतात. कारवार जिल्हा व्याप्तीय अरण्य हक्क आंदोलन कराले महाआंदोलन कारवारात. कारवार. अरण्य भूमी हक्क आंदोलनकार वेदिके वतीन शनिवार तारीख 6 डिसेंबर 2025 दिसा कारवारात आयोजन केलेल्या कारवार जिल्हा मर्यादित अरण्यभूमी आंदोलन कराल्या बृहत आंदोलनात हजारांची संख्येन अरण्यवासियान हजर रावन आपले शक्ती प्रदर्शन दाखयले. मालादेवी मैदानावयल्यान आंदोलनकार जमून हिरविशाल खांदार घेयले रयत, महिला, वृद्ध, तरुण अशा सगळे तरेचे लोक या आंदोलनात सहभागी झाले दिसून येताले. रवींद्रनाथ टागोर बिचारचेर मयूरवर्मा वेदिकेचे सगळ्यान
हजारांशी अरण्यवासियांक जमून थिंच्यान मालादेवी मैदानाचेर मिरवणूक काडून मालादेवी मैदानाचेर समावेश केलो. जिल्ह्याच्या हरेक तालुक्याच्यान सगळे जण अंदाज 5,000पेक्षा जास्त आंदोलनकारांक हितूंत सहभागी जाल्ले दिसून येताले. बेळगांवांत जावच्या शिंयाळी अधिवेशनात अरण्यवासियां निर्णय घेवूं जाय नापेक्षा खर आंदोलन करचो इशारो अरण्यभूमी हक्क आंदोलनकार वेदिकेचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी सांगले. या वेळार संचारी नियमाचे आणि सुव्यवस्थेसाठी पोलीस बंदोबस्त कडक दवरिली. उपजिल्हाधिकारी साजिद मुल्ला हेमी आंदोलनकारांच्या समावेश वेदिकेचेर हजर रावन आंदोलनकर्त्यांकडच्यान मनवी स्वीकारली. ಹಂಗಾಮಿ ಲಾಗಾಣಿ ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳ ಪ್ರಕರಣಕ್ಕೆ ಕೈ ಬೆಳಗಾವ್ ಚಳಿಗಾಲದ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ ಸಹಕಾರ ಜಿಲ್ಲೆಯ ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳ ಸಮಸ್ಯೆಗಳ ಮನವಿಯನ್ನ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯ ಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಜಿಲ್ಲಾಡಳಿತದಿಂದ ನಾವು ಹಸ್ತಾಂತರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮುಂಬರುವ ಚಳಿಗಾಲ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆಗಳಾಗಿ ತನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಆಕ್ಷೇಪ ಪತ್ರ ತಂದಿದ್ರಲ್ವಾ ತೋರಿಸಿ ಎಲ್ಲ ನೀವೆಲ್ಲದಕ್ಕೂ ಸ್ವೀಕೃತಿ ಪ್ರತಿ ನಮಗೆ ಬೇಕಲ್ವಾ? ಅದು ಎರಡು ವಿಷಯನ ತಮ್ಮೊಂದು ಗಮನಿಸ್ತಾ ಇರ್ತಾ ಈ ಮನವಿಯನ್ನು ತಮಗೆ ಒಪ್ಪಿಸಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಗೌರವಿಸಬೇಕಂತ ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ವಿ. ಅವರ ಮಾತಿಗಿದೋ ವೇದಿಕೆ. ತಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳ ಒಟ್ಟು 5 ಅಂಶಗಳ ಬೇಡಿಕೆಗಳ ಮನವಿಯನ್ನು ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವರಿಗೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಮೂಲಕ ಇವತ್ತು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಅದನ್ನು ಸ್ವೀಕೃತ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಹಾಗೂ ತಕ್ಷಣಕ್ಕೆ ಮುಂದಿನ ತಮ್ಮ ಬೇಡಿಕೆ ಏನಿದೆ ಮುಂದಿನ ಅದು ದಿನಗಳಲ್ಲಿ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಉಪಯೋಗ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಇವತ್ತೇ ಅದನ್ನು ಕಳಿಸುವ ವ್ಯವಸ್ಥೆ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ಎರಡನೇದಾಗಿ ಈಗ ಸಂಘಟಕರು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಕೂಡ ತಾವು ಅರ್ಜಿಗಳನ್ನು ತಗೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀರಿ. ನಾನು ನೋಡಿದೆ, ತಾವು ಕೂಡ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡಿದಿರಿ. ಈ ಎಲ್ಲ ಅರ್ಜಿಗಳನ್ನ ನಾವು ಸ್ವೀಕೃತವನ್ನೇ ಮಾಡ್ತೀವಿ. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. आहाराच्या शोधात 10 फूट लांबीचं अजगर आणि सर्प मानवी वस्तीत. कारवार. आहाराच्या शोधात मानवी वस्तीत येयल्या 10 फूट लांबीचो अजगर आणि सर्प हेमका वाचून परत रानात सोडिल्ली घटना उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुनगोड तालुक्याच्या मुडसाळी आणि बाचनकी गावात घडली. मुडसाळी गावात तळ्यात चली कपडे उमळते असताना 10 फूट लांबीचो अजगर दिशिल्ल्यान तेमी ताबडतोब रान विभागाच्या अधिकाऱ्याक कळयले. रान विभागाच्या अधिकाऱ्यान ताबडतोब घटनास्थळार येवन अजगरा धन सुरक्षितपणे रानात सोडले. तशेंच बाचनकी गावात संतोष सण्णमणी हेमगेल्या कोंबडी पालन शेतात एक सर्प दिसून आयलो. त्या सर्पाक बी धन सुरक्षितपणे रानात सोडले. ಆ ಹುಡುಗ ನೋಡಿ ಮೊನ್ನೆ ಅದ ಈ ಬೈಕ್ ಎಲ್ಲ ಕೆಡ್ಕೊಂಡು इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.